नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे हेमास किचन स्टुडिओमध्ये। आज आपण अगदी सगळ्यांची अशी आवडती चिकन दम बिर्याणी अगदी घरच्या घरी कमी साहित्यामध्ये बनवणार आहोत। तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ज्यामध्ये मी स्टेप बाय स्टेप सगळ्या प्रोसेस सांगणार आहे चिकन बिर्याणी कशी बनवायची। पहिल्यांदा आपण चिकनचे पीस स्वच्छ धुवून त्याला मॅरिनेट करून एक अर्धा तासासाठी बाजूला ठेवणार आहोत, म्हणजेच मुरण्यासाठी ठेवणार आहोत। यामध्ये मी हळद, तिखट, मीठ, धने पावडर आणि दही, थोडासा लिंबाचा रस, आपले चिकनचे पीस बघून बाकीचे मसाले घ्यायचे आहेत आणि आपण बिर्याणीसाठी या ठिकाणी घरीच मसाला बनवणार आहोत। यामध्ये मी 2 विलायची, काळे मिरे, लवंग, जिरे, दालचिनी सर्व एकत्र करून याला मी भाजलं नाही आहे, असंच थोडंसं जाडसर भरडसर मिक्सरवरती वाटून घ्यायचं आहे। आणि चवीप्रमाणे ज्याला जास्त झणझणीत अशी बिर्याणी पाहिजे आहे त्यांनी थोडंसं मसाल्यांचं प्रमाण वाढवलं या ठिकाणी तरी चालेल। यामध्ये मी थोडीशी झणझणीत करणार नाही आहे, त्यामुळे मसाले जेमतेम घेतले आहेत आणि मी चिकनच्या पीसच्या प्रमाणे मसाल्यांचं प्रमाण घेतलं आहे। तुम्हाला झणझणीत चणचणीत जर बिर्याणी पाहिजे असेल तर थोडंसं मसाल्याचं प्रमाण या ठिकाणी वाढवलं आणि याच ठिकाणी तुम्ही बाजारात मिळणाराही दुसरा बिर्याणी मसाला थोडासा ॲड करून मॅरिनेट केलं चिकन तरी चालेल। आता आपलं चिकन व्यवस्थित मॅरिनेट झालं आहे। याला मी झाकण लावून 30 मिनिटासाठी बाजूला ठेवणार आहे, म्हणजे आपली पहिली पायरी चिकन बिर्याणीची झाली आहे। आता दुसरी आहे ती म्हणजे लॉंग ग्रेनचा राईस, म्हणजे बासमती किंवा जो लांब दाण्याचा तांदूळ असतो तो स्वच्छ धुवून आपल्याला 30 मिनिटासाठी किंवा कमीत कमी 20 मिनिटासाठी आपल्याला भिजवत ठेवायचं आहे। त्याला पण या ठिकाणी मी 2-3दा स्वच्छ धुवून घेतला आणि पाण्यामध्ये भिजवत ठेवला आहे, प्लेट झाकून ठेवली। त्यानंतर दुसरीकडे एका पातेल्यामध्ये किंवा पॅनमध्ये पाणी गरम करत ठेवायचं आहे। पाणीला उकळी आली की मग त्यामध्ये जिरे, मीठ आणि थोडासा लिंबाचा रस आणि त्याचबरोबर तुम्ही या पाण्यामध्ये दालचिनी, तेजपत्ता, मिरे टाकून घेऊ शकता। सगळे मसाले, मीठ आणि लिंबाचा रस टाकून उकळी आल्यानंतर यामध्ये आपण जो भिजवत ठेवलेला तांदूळ आहे त्याचे एक्स्ट्राचे पाणी काढून परत हा तांदूळ या पाण्यामध्ये, अगदी पाणी उकळतं असलं पाहिजे तरच तो भात आपला सुटा सुटा आणि मोकळा होईल, हे असं टाकून मिक्स केलं आहे। आणि त्यानंतर साधारण कमीत कमी 5 मिनिटांमध्ये याला लगेचच उकळी येते। हे बघा, या ठिकाणी आपला राईस व्यवस्थित तयार झाला आहे। त्याला मी असं एका चाळणीमध्ये काढून घेत आहे, जेणेकरून त्याचं जे पाणी आहे एक्स्ट्राचं जे खाली पातेल्यामध्ये गळेल आणि वरती आपला मोकळा मोकळा सुटा भात असेल, ज्याची आपण बिर्याणी बनवणार आहोत। या ठिकाणी आपला राईस व्यवस्थित शिजला आहे आणि चिकन मॅरिनेट झालं आहे आणि बिर्याणीसाठी मी कांदा या ठिकाणी कापून घेतला आहे। आता आपण बाकीचं साहित्य काय लागणार आहे बिर्याणी बनवण्यासाठी ते बघूया। त्यासाठी मी इथं मिंटची चटणी घेतली आहे। चटणी म्हणजेच ती फक्त पेस्ट आहे, तुम्ही या ठिकाणी नुसतीच पुदिन्याची पाने वापरली तरी चालेल। त्यानंतर थोडंसं तूप, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि जो बाजारामध्ये असा तळलेला वाळलेला कांदा मिळतो तो मी थोडासा या ठिकाणी वापरणार आहे। आणि कोमट दुधामध्ये मी केसरच्या काड्या थोड्याशा भिजवत ठेवल्या होत्या, त्याचा रंग पूर्ण दुधामध्ये उतरला आहे, तो पूर्ण पिवळा झाला आहे दूध। त्यानंतर थोडासा खाण्याचा रंग या ठिकाणी मी ऑरेंज कलर चिमटभर टाकून पाण्यामध्ये मिक्स करून घेतला आहे। आणि फोडणीसाठी आपण वेगळे इथे मी मसाले काढून घेतले आहेत। या ठिकाणी सेम मसाले घेतले आहेत, धणे, जिरे, चक्री फूल, तेजपत्ता, दालचिनी आणि थोडंसं काळे मिरे घेतले आहेत। त्यानंतर आले लसणाची पेस्ट आणि थोडंसं दही जर लागलंच तर आपल्याला। आता आपण बिर्याणीची बनवायची तयारी करूया, चला बघूया आता कशी बनवायची घरच्या घरी चिकन दम बिर्याणी। त्यासाठी मी इथे एक पॅन ठेवलं, पॅनमध्ये मी साधारण 1 मोठा चमचा तेल टाकलं आहे। त्यामध्ये तुम्ही थोडंसं तूप टाकलं तरी चालेल, पण मी तूप आता टाकत नाही आहे कारण ते लगेचच जळून जातं, त्यामुळे फक्त तेलामध्ये, तेल जास्त कडक नको आहे, हे मसाले आपल्याला परतताना नाहीतरी आपले मसाले करपण्याची शक्यता असते, त्यामुळे थोड्याशा गरम तेलामध्येच त्याला परतून घ्यायचं आहे। त्यानंतर बारीक चिरलेला जो कांदा आहे तो मी यामध्ये टाकला आहे। कांदा आपल्याला खूप छान परतून घ्यायचा आहे, अगदी त्याचा कच्चा वास निघून गेला पाहिजे आणि तो पूर्ण लाल झाला पाहिजे, कुठेही त्याला काही कच्चा म्हणजे किंवा पांढरा राहिला नाही पाहिजे। त्यामुळे आता कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि त्याला हलवतही राहायचं आहे, जेणेकरून तो खाली लागणार नाही। कांदा थोडासा झाला आहे, आता आपण यामध्ये चिकन टाकून परत एकदा परतून घेतलं की तो कांदा आणि चिकन हे दोन्हीचे प्रमाणामध्ये व्यवस्थित ते परतून होईल आणि शिजूनही निघेल, त्याच ह्याच्यामध्ये आपला चिकन पण शिजून निघेल। चिकन आणि कांदा थोडासा मिक्स करून एक
ते 2 मिनिट परतून घ्यायचं आहे आणि आपण याच ठिकाणी आपले बाकीचे सगळे मसाले मिसळणार आहोत. आता तर परत तुम्ही एकदा या ठिकाणी तिखट आणि मीठ हे जर प्रमाण तुम्हाला थोडंसं कमी वाटत असेल तर थोडंसं इथे ॲड करू शकता. त्यामध्ये मी थोडासा वाळलेला कांदा, एक हिरवी मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मिंटची पेस्ट म्हणजेच पुदिन्याची थोडीशी पानं या ठिकाणी वापरली तरी चालेल. त्यानंतर आले लसणाची पेस्ट, त्याचबरोबर तुम्हाला दुसरे काही मसाले या ठिकाणी टाकायचे असतील तर ते टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी किंवा दुसरं काहीही लिक्विड टाकलं जात नाही, त्यामुळे आहे त्याच कांद्याच्या ह्याच्यामध्ये आणि चिकनमध्ये थोडंसं दही आपण टाकलं होतं मॅरिनेट करताना, त्याच याच्यामध्ये पूर्ण हा मसाला व्यवस्थित परतून आणि चिकन पण आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. त्यामुळं व्यवस्थित परतून झाल्यानंतर मी थोडंसं या ठिकाणी तेल टाकत आहे, कारण बिर्याणी आणि त्यामध्ये तूप किंवा तेल असं भरमसाठ असलंच पाहिजे, तरच त्याचा खमंगपणा व्यवस्थित लागतो. तर यामध्ये मी पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. मी या 2 चिकनच्या पीसेससाठी 3 छोटे कांदे घेतले होते. तुम्ही थोडंसं प्रमाण वाढवलं तरी चालेल. त्यानंतर एक साधारण 2 मिनिटासाठी मी असं त्याला झाकून शिजवून घेतलं. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल तर याचं तेल सुटलं आहे, म्हणजेच आपला मसाला आणि चिकन व्यवस्थित परतून झालं आहे. चिकनही शिजलं आहे, त्याचा कलर बदलला आहे, म्हणजेच चिकन शिजलं आहे. त्यानंतर मी थोडंसं या ठिकाणी तूप टाकत आहे. तूप टाकून परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि तुम्ही हवं असेल तर एकदा टेस्ट करून बघा. थोडंसं तिखट मिठाचं प्रमाण किंवा बिर्याणी मसाला याचं जर प्रमाण थोडंसं कमी वाटत असेल तर थोडंसं इथे टाकू शकता. तसं तर आपण मीठ मॅरिनेट करताना चिकनमध्ये आणि तांदूळ शिजवून घेताना म्हणजेच त्यामध्येही पाण्यामध्ये टाकलं होतं, त्यामुळे मीठ बरोबर आहे. जरी तुम्हाला वाटत असेल तर या ठिकाणी तुम्ही थोडेसे मसाले बघून टाकू शकता आणि मिक्स करून घेऊ शकता. आता आपलं व्यवस्थित सॉर्ट झालं आहे, सगळं परतून व्यवस्थित शिजलं गेलं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता तेलही सुटलं आहे आणि चिकनची जी आपली मसाला आहे ती व्यवस्थित मी खालच्या तळाला म्हणजेच तुमच्या पातेल्याचं जे किंवा भांडं आहे ते व्यवस्थित असं एक लेयर असं पसरून घेतली आहे, जेणेकरून जी ग्रेव्ही आहे ती सगळ्याच भातावरती असं म्हणजे त्याचा फ्लेवर उतरेल. त्याच्यामुळे ते एकसारखं सगळीकडं इव्हनली पसरून घ्यायचं आहे. त्यानंतर जो आपला तांदूळ आहे, जो बासमती तांदूळ आपण वापरला आहे, तो मी या ठिकाणी व्यवस्थित एक लेअरमध्ये पसरून घेतला आहे आणि गॅस या ठिकाणी बारीक करायचा आहे, जेणेकरून आपली खालचा जे मसाला आहे चिकनचा तो पातेल्याला लागणार नाही किंवा करपणार नाही. त्यामुळे गॅस जो आहे तुमचा तो अगदी कमीत कमी जेवढा करता येईल तेवढा करायचा आहे. आणि त्यानंतर भातावरती आपण परत एकदा कांदा पसरवून घेतला, बारीक चिरलेली कोथिंबीर जी की सगळ्यांची आवडती असते, त्यामुळे भरपूर प्रमाणामध्ये पसरली तरी चालेल. त्यानंतर मी वरतून थोडंसं 1 चमचा सगळ्या बाजूनी असं टाकून घेतलं आहे आणि आपलं केसरचं दूध जे बिर्याणीमध्ये अगदी कंपल्सरी असल्यासारखं असतं, त्यामुळे हे न चुकता असं टाकून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपण या ठिकाणी कलरचं जे आपण पाणी केलं आहे, या ठिकाणी मी ऑरेंज कलर यूज केला आहे. तुमच्याकडं लाल असेल तो वापरला तरी चालेल. तो असा व्यवस्थित सगळीकडं पसरून घ्यायचा आहे. ते झाल्यानंतर परत एकदा मी थोडासा कांदा टाकून घेतला आणि जे तांदळाचं पाणी आहे ते मी थोडंसं ठेवलं होतं. ते चिकन शिजायला जर अजून थोडंसं कच्चं असेल तर हे पाणी टाकून आपण एकदा अजून ठेवू शकतो, जेणेकरून आपला मसाला खाली लागणार नाही आणि त्याचा फ्लेवर पूर्णपणे राईसमध्ये उतरेल. त्यानंतर यामध्ये मी असं माझ्याकडे एक फॉईल पेपर होता, तो मी पूर्ण पातेल्याच्या आतमधून लावून घेणार आहे, कारण या पातेल्याचं जे माझं झाकण आहे त्याला वेज आहे, त्यामुळे आपला दम देताना जो सगळा पूर्ण अर्क असेल चिकन ग्रेव्हीचा तो बाहेर जाऊ नये यासाठी मी त्याला असं पूर्ण सगळीकडनं पॅक करून घेत आहे आणि त्यानंतर झाकण लावून घेतलं आहे. आता ज्याच्याकडे असा पेपर किंवा झाकण नसेल त्यांनी आपलं साधं स्टीलचं ताट आणि त्यावरती एखादी ओझं किंवा आपल्या खलबत्त्याचा जरी बत्ता ठेवला तरी चालेल किंवा एखादी जड वस्तू ठेवून जरी साधारण 20 ते 25 मिनिटासाठी त्याला दम देऊन घ्यायचा आहे, म्हणजेच बारीक गॅस करून शिजवत ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला दिसलाच असेल की आपली बिर्याणी व्यवस्थित तयार झाली आहे. रंग खूप सुरेख आला आहे आणि बिर्याणीचा सुगंधही घरभर खूप छान पसरला आहे. या ठिकाणी चिकनही व्यवस्थित शिजलं आहे आपलं आणि राईस जसा पाहिजे तसा अगदी सुटा मोकळा व्यवस्थित झाला आहे. तर ही चिकन बिर्याणी अगदी साध्या पद्धतीनं, सोप्या पद्धतीनं, स्टेप बाय स्टेप मी सांगितली आहे. तर आता वीकेंड येतो आहे, शनिवार रविवार येतो आहे, तर ही चिकन बिर्याणी सगळ्यांनी नक्की ट्राय करून बघा.
कशी झाली ती मला कॉमेंट करून सांगा आणि लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.